मिरजेत बिबट्या या वन्य प्राण्याच्या कातड्याची तस्करी करणाऱ्या एकास अटक, महात्मा गांधी पोलिसांची कारवाई. मिरज ग्रामीण एस टी स्टँडच्या पाटील मागील बाजूस चॉकलेटी शर्ट व निळी जीन्स घातलेला दाढी वाढलेला एक इसम हा आपले कब्जात वन्य प्राणी बिबट्या यांच्या कातड्याची तस्करी करणार असल्याचे गोपनीय बातमीमार्फत खात्रीशीर माहिती महात्मा गांधी पोलिसांना मिळाली. कारवाई करण्याकरता सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, पोलीस उपनिरीक्षक राजू अनछत्रे, अभिजित पाटील, अमोल आवळे, प्रवीण हुक्केरे, बसवराज कुंदगोळ, गणेश कोळेकर, प्रशांत पुजारी, वनक्षेत्रपाल युवराज पाटील, वनपाल तुषार भोरे, वनरक्षक सागर थोरावत हे सर्व मिळालेल्या बातमीअंतर्गत कारवाई करण्यासाठी रवाना झाले. मिळालेल्या बातमीने वॉच करत थांबले असता एका प्लॅस्टिकच्या पिशवी घेऊन एक इसम आला. त्याची विचारपूस करत असताना त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्याची पिशवी चेक केली असता त्यामध्ये एका वन्य प्राणी बिबट्याचे कातडे दिसले. वनक्षेत्रपाल युवराज पाटील यांनी कातडे पाहिले असता हे कातडे बिबट्याचे असल्याचे सांगितले. कातड्यासोबत समीर जयवंत नारकर, वय वर्ष 32 राहणार, रूम नंबर 1, दिलीप नाखवा, चाळमीठ बंदर रोड, पिंपळ छाया गणेश मंदिर जवळ, ठाणे, मुळगाव फणसगाव, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग याला महात्मा गांधी पोलिसांनी अटक करून 5,25,000 रुपयांचे बिबट्या या प्राण्याचे कातडे जप्त केले आहे. जप्त केलेले कातडे हे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या उपस्थितीत वनक्षेत्रपाल युवराज पाटील यांनी पंचनामा करून ताब्यात घेतले आहे. काल दिनांक 4/8/2022 रोजी संध्याकाळच्या वेळेला आम्हाला एक इन्फॉर्मेशन मिळालेली होती की एक इसम त्याच्या सोबत असलेल्या एका गोंडपाटामध्ये काहीतर बिबट्या या जातीच्या वन्य प्राण्याचं कातडी घेऊन आलेला आहे अशी माहिती मिळालेली. त्यानुसार आम्ही तिथं ट्रॅप लावला. त्यावेळेला फॉरेस्ट विभागाचे अधिकारीसुद्धा आम्ही तिथे बोलवून घेतलेले होते. त्यावेळेला आम्ही त्याच्या पिशवीची खात्री केली असता त्याच्यामध्ये ते बिबट्याचं कातडं आम्हाला तिथं दिसून आलं. त्यावेळेला फॉरेस्ट अधिकाऱ्यांनीसुद्धा खात्री केली तर त्याच्यामध्ये ते कातडं आम्हाला दिसून आलं. त्यानुसार आम्ही ते समीर नारकर नावाच्या व्यक्तीला ताब्यात घेतलेलं आहे. महात्मा गांधी पोलिस स्टेशनला गुन्हा दाखल करून सदर गुन्ह्याचा तपास PSI अन्न छत्रे करीत आहेत.